ती त्याला म्हणते, जन्मोजन्मीचे वैर काढत, जन्मोजन्मीचे वैर काढत आपण रात्रंदिवस एकमेकांशी भांडत असतो. आणि कोण म्हणतं देव लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधत असतो. जन्मोजन्मीचे वैर काढत आपण एकमेकांशी रात्रंदिवस भांडत असतो. आणि कोण म्हणतं देव लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधत असतं. लग्नापूर्वीचे गुलाबी दिवस लग्नानंतर कधीच राहत नाही. एकदा लग्न लावून दिलं की देवही वरून खाली पाहत नाही. लग्नापूर्वीचा तो हुशार नवरा, लग्नापूर्वीचा तो हुशार नवरा भलताच मूर्ख वाटायला लागतो. लग्नापूर्वीचा तो हुशार नवरा भलताच मूर्ख वाटायला लागतो. तिच्या चेहऱ्यावरचा प्रेमळ मुखवटा हळूहळू फाटायला लागतो. तिच्या चेहऱ्यावरचा प्रेमळ मुखवटा हळूहळू फाटायला लागतो. ती कधीतरी आपल्या मनासारखं वागेल हे प्रत्यक्षात कधीच घडत नाही. आणि एकदा लग्न लावून दिलं की देवही वरून खाली पाहत नाही.